आमचे मार्गदर्शक कोपरगाव तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार माननीय श्री अशोकदादा काळे आपणास जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटी गौतम नगर। मागील वर्षापासून संपूर्ण विश्वावर आलेल्या कोरोना संकटामुळे प्रत्येकाच्या मनात एक प्रकारची भीती निर्माण झाली असताना स्वतःहून कोविड केअर सेंटरमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त करून आपला व आपल्या कुटुंबाचा विचार न करता बाधित रुग्णांची सेवा करणे अभिमानास्पद असून स्वतःच्या वैद्यकीय ज्ञानाचा उपयोग समाजासाठी करणे कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार आमदार आशुतोष काळे यांनी काढले। कोपरगाव येथील डॉक्टर घायतडकर डेंटल क्लिनिकच्या वतीने आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त कोविड पश्चात होणाऱ्या आजारांसंदर्भात घ्यावयाची काळजी याबाबत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। या शिबिराचे उद्घाटन आमदार काळे यांच्या हस्ते पार पडले। याप्रसंगी ते बोलत होते। कोरोनाच्या संकटाचा मुकाबला करण्यासाठी आपण सर्वतोपरी उपाययोजना केल्या, मात्र आरोग्य विभागाकडे मनुष्यबळ कमी असल्यामुळे डॉक्टरांची उणीव भासत असताना डेंटल स्पेशालिस्ट असलेले डॉक्टर कुणाल घायतडकर व त्यांच्या पत्नी डॉक्टर सौभाग्यश्री घायतडकर दाम्पत्यांनी कोविड केअर सेंटरमध्ये बाधित रुग्णांची सेवा केली व कोरोनामुक्त झाल्यानंतर होणाऱ्या म्युकर मायकोसिस, हृदयरोग, किडनीचे आजार, मानसिक आजार, ताणतणाव, अशक्तपणा आदी आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी शिबिर आयोजित करून सामाजिक बांधिलकी जोपासली असल्याचे त्यांनी सांगितले। या शिबिराच्या माध्यमातून कोविडमधून बरे झाल्यानंतर होणारे आजार टाळण्यासाठी व यदा कदाचित काही बाधा जडली तर कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे यासाठी हे शिबिर महत्त्वाची भूमिका बजावणार असून कोरोनामुक्त झालेल्या नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन केले। यावेळी पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव, ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कृष्णा फुलसौंदर, कर्मवीर शंकरराव काळे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक अरुण चंद्रे, पंचायत समिती सदस्य अनिल कदम, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमचंद बागरेचा, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, युवक तालुकाध्यक्ष चारुदत्त सिनगर, युवक शहराध्यक्ष नवाज कुरेशी, राजेंद्र वाकचोरे, फकीर कुरेशी, डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर दीपक पगारे, डॉक्टर राजेंद्र वाघडकर, डॉक्टर संदीप वाबळे, डॉक्टर आसिफा पठाण, डॉक्टर सौ दीपाली आचारी, डॉक्टर रणदिवे, शिवाजी घायतडकर आदी मान्यवर उपस्थित होते। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण चंद्रे व रोहिणी घायतडकर यांनी केले तर आभार डॉक्टर सौ भाग्यश्री घायतडकर यांनी मानले। CNI महाराष्ट्र न्यूजसाठी उपसंपादक अमीन शेख अहमदनगर। स्वतःहून सातत्याने आम्हाला कोविडच्या हॉस्पिटलमध्ये स्वतः काम करायचे फार मोठी गोष्ट आहे। घरामध्ये वयस्कर लोक आहेत, त्यांची आई आहे, घरामध्ये लहान मुलं आहे, त्या गोष्टीची कुठली काळजी न करता दोघेही जण कोविड हॉस्पिटलमध्ये सेवा द्यायला त्यांनी सुरुवात केली आणि त्यांच्या सर्व वेगवेगळी कामे बाकी डॉक्टर त्या ठिकाणी काम करत होते। चांगल्या पद्धतीने सर्व रुग्णांची सेवा केल्याचं मला बऱ्याच रुग्णांनी सांगितलं, म्हणून त्याबद्दल आपल्या सर्व कोविड झालेल्या सर्व रुग्णांच्या वतीने दोन्ही नवरा बायको नापत्य डॉक्टर यांचे मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने